नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाऊली 10 या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तूरच्या शेतामध्ये पाहणीसाठी आलो. आता जवळपास बऱ्यापैकी 95% पूर्ण फ्लॉवरिंग झालेली आहे तूर. आता सध्या बघू शकता तुम्ही, फक्त 5% शेवरा दिसते, काही थोडा बहुत राहिलेला. काही ठिकाणी चलप्यासुद्धा धरण्यास तयार आहे. आता ह्या वर्षी वातावरणाचा बदल आहे. अति पाणी आणि पूर्ण तुरिया थंडावलेल्या आहे. ही सगळी प्रक्रिया एकदम संत गतीने चालू आहे. नाहीतर नेहमीप्रमाणे ह्या वेळेस शेंगा आपल्या पूर्ण भरून तयार असतात. एक महिना, कमीत कमी 1 महिना लेट जाणार आहे आपली तुरी. आता हार्वेस्टिंगसाठी जवळपास 1-1.5 महिना लागते. हा बदल हा पूर्ण भारतामध्येच आहे, असं नाही की आपल्या केवळ अमरावती जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रात आहे. कारण की माझे मित्र हिमाचल प्रदेशमध्ये कुलू मनालीला गेले, तिथे सुद्धा बर्फ पडलेला नाही. आता ह्या वातावरणामुळे फक्त आपलं एक नुकसान होऊन राहिलं की आपल्या फवारण्या वाढलेल्या आहे. जवळपास 4 फवारण्याच्या ऐवजी 6 करावं लागणार आहे. 2 फवारणीचा खर्च वाढलेला आहे आपला शेतकऱ्यांचा. अळीचा प्रकोप नाही आहे, परंतु तरी फ्लॉवरिंग सुटण्यासाठी फवारा मारावाच लागते. फुलराचं शेंगात रूपांतर करण्यासाठी फवारा मारावाच लागते. अळ्याचा अटॅक फार कमी आहे. अशा प्रकारचं ह्या वर्षीचं वातावरण आहे सध्या मित्रांनो. भेटू मग नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.